विटा येथील रयत शिक्षण संस्था हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजमध्ये शनिवारी 10वी आणि 12वी दोन्ही इयत्तेचे पेपर एकाच वेळी आले होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षकांनी कडक बंदोबस्त ठेवून विद्यार्थ्यांमध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घेतली होती. विटा पोलीस ठाणे उपविभागीय पोलीस अधिकारी अंकुश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा बंदोबस्तही हायस्कूल आवारात दिसून आला. आज 10वी आणि 12वी या दोन वर्गाच्या परीक्षा एकाच वेळेला विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार या ठिकाणी सुरळीत व्यवस्थित चालू आहेत. परीक्षेसाठी लागणारी सर्व तयारी पूर्ण केली आहे. प्रत्येक पेपरच्या वेळेला लागणाऱ्या सुविधा इतर अडचणी या सोडवल्या जातात. केंद्र चांगल्या तऱ्हेनं चालवत असताना आदर्श केंद्र बनण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पावलागणीस मी प्रयत्न करीत आहे. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा.